दिवसापासून जे आपण पाहतोय मागच्या 2 वर्षामध्ये माझ्या शहरामध्ये लहान मोठे उद्योजक आहेत। कामगार नगरी म्हणून माझं पिंपरी चिंचवड शहर ओळखलं जातं। त्याच्यामध्ये स्मॉल स्केल इंडस्ट्रीज फार मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर कामगार वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे। मागच्या 2 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची मदत सरकारकडनं त्यांना या मागच्या 2 वर्षात झाली नाही। आणि या उद्योग MSCBच्या माध्यमातून मागच्या अनेक प्रॉब्लेम या औद्योगिक क्षेत्रामध्ये होत आहेत। काल तर म्हणजे 60,000 कनेक्शन, 60,000 कुटुंबांना, 60,000 उद्योजकांना लाईट नव्हती। जवळजवळ काल जर आम्ही त्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीमधल्या सगळ्या लोकांचा चर्चा केली तर असं लक्षात आलं जवळजवळ काल एका दिवसात 100 कोटीचं नुकसान पूर्ण आमच्या MIDC विभागामध्ये झालं। आम्ही पिंपरी चिंचवड महापालिकेनं मागच्या 2 वर्षामध्ये सगळे कामगार, सगळे लहान उद्योजक व्यवसाय बंद असताना अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी दिवस काढले। आम्ही MSCBला किंवा राज्य सरकारला आम्ही पत्रव्यवहार केला की मागच्या 2 वर्षांमध्ये ज्यांचं जे काही नुकसान झालं त्याच्यामध्ये आपण MSCBचं त्यांना जो पण MSCBचं जे बिल आहे ते 2 वर्षाचं त्यांचं माफ करावं आणि त्यांना एक नवीन उमेद म्हणजे कामामध्ये, उद्योगामध्ये यावी याच्याकरता प्रयत्न करावे। कालच्या लाईटच्या जाण्यानं जे नुकसान झालं त्याची भरपाई राज्य सरकार करून देणार का याच्याकरता मी आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे। मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून हा प्रश्न आज राज्य सरकारपुढे मांडणार आहे। अनेक लोकांना म्हणजे बरेच विद्यार्थ्यांच्या परीक्षा चालू आहेत, शाळा चालू आहेत। काल तर दिवसभर इतके फोन आम्हाला इकडे आले की मला म्हणजे त्रस्त झालं। 2 वर्षामध्ये 2019 पासून कुठल्याही प्रकारची मदत MSCBकडनं उद्योजकांना, तिथल्या ग्राहकांना होत नाही। 60,000 लोकांना काल कनेक्शन नव्हते। जवळजवळ सगळे लघु उद्योजक काल आपलं काम बंद करून गप्प बसले होते। सगळ्या ऑर्डर्स त्यांच्या उद्या जर कॅन्सल झाल्या तर त्याला जबाबदार राज्य सरकार राहील। आणि MSCBचा जसे शेतकऱ्यांचे मीटर कट करते तसेच मीटर कट करण्याचं पद्धत ही MSCBची आमच्या इथं स्मॉल स्केल इंडस्ट्रीमध्ये किंवा नागरिकांची चालू आहे। मग आम्ही जर सगळ्यांकडनं तुम्ही लाईटचे बिल वसूल करणारच आहात तर योग्य वेळी लाईट का देत नाही? त्यांचे जर हातावरची पोटं आहे तर त्यांना तुम्ही लाईट